नमस्कार, मी विनय बाळू साताळकर. मी श्रीरामपूर अहमदनगर येथे राहतो. मी आज तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे, जी मी स्वतः तयार केली आहे. कवितेचं नाव आहे प्रदूषण. सगळीकडे झालाय धूरच धूर, सगळीकडे झालाय धूरच धूर. निसर्गाचा झालाय चक्काचूर, निसर्गाचा झालाय चक्काचूर. अवघड झालंय आता घेण ही श्वास, प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. कधी हवेमध्ये धूर, कधी जोरात आवाज, कधी हवेमध्ये धूर, कधी जोरात आवाज. कधी सगळीकडे कचरा, त्याचा घाणेरडा वास. सांडपाणी सोडू सोडू, सांडपाणी सोडू सोडू पाण्याचा झालाय नास. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. जंगलामध्ये पेटली वनवे, जंगलामध्ये पेटली वनवे. त्याचा धूर गेला वर, त्याच्यामुळे झिजला ओझोन, त्याच्यामुळे झिजला ओझोन. निघले नवनवीन आजार, प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. इंधनामुळे इंजिन आले, इंजिनामुळे वाहन. इंधनामुळे इंजिन आले, इंजिनामुळे वाहन. धूर कचरा प्रदूषण, धूर कचरा प्रदूषण कमी करू आजच्या आज. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. प्रदूषणामुळे झालाय निसर्गाचा रासच रास. या कवितेचा उद्देश एकच की आपल्याकडून जितकं होईल तितकं आपण प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न करू. आणि प्रदूषणामुळे रोगराई पसरते, ती सगळ्यांसाठीच हानिकारक असते. धन्यवाद.